नमस्कार नमस्कार मैत्रिणींनो, आता सध्या हृदयाचा ठाव घेणारी अशी एक घटना झाली आहे आणि तेही अंगणवाडीच्या बाबतीत। तर एकच काय, दोन घटना झाल्या आहेत, तर ते आपण या व्हिडिओमध्ये पाहूया। तो व्हिडिओ बघताना माझा अक्षरशः थरकाप उडाला। तर ती घटना पण तशीच आहे। तर माझ्या एक अंगणवाडी ताई, आता ह्या ज्या अंगणवाडी ताई तुम्हाला चित्रामध्ये दिसत आहे, ह्या मीटिंगला जाण्यासाठी त्या नदी ओलांडण्यासाठी बघा झाडाचा चक्क वापर करत आहे आणि तेही भर पावसात। नुकताच पाऊस येऊन गेलेला दिसतोय आणि त्या नदीला बघा किती पूर आलेला आहे। आणि त्या अशा पूर आलेल्या नदीवरून जे झाड पडलेलं आहे ते ती नदी ओलांडायची आहे आणि त्यासाठी त्या चक्क झाडाचा वापर करतात। तर अशा वेळी मैत्रिणींनो किती धोकादायक परिस्थिती आहे बघा। झाड ओलं आहे, त्यांच्या पायात चप्पल नाही आणि ते जे एका हातात चप्पल आणि दुसऱ्या हाताला त्या झाडांनी झाडाला पकडून बघा नदी ओलांडत आहेत। त्या ज्या परिस्थितीत नदी पार करत आहे तेव्हा त्यांचा हात पण सुटू शकतो, त्यांचा पाय पण घसरू शकतो, किती मोठी जीवाची रिस्क आहे बघा। तर अशा ही परिस्थितीत माझ्या अंगणवाडीताई सध्या काम करत आहे। आणि काही अंगणवाडीताई ह्या आता अशा परिस्थितीत काम करत आहे, ह्या आदिवासी विभागातील ज्या अंगणवाडीताई आहे त्यांना हे अशा प्रकारे रोजच काम करावं लागते। तसंच ग्रामीण भागात आणि शहरी भागातील अंगणवाडीताईंना पण भरपूर संघर्षाला तोंड द्यावं लागते, असं नाही की त्यांना पूर्ण सुविधा आहे म्हणून। तर अंगणवाडी सेविका आणि मदतनीस ताई रोज अशा प्रकारे संघर्षाला तोंड देत असतात आणि आपलं काम चोखपणे बजावत असतात, त्यांचं कर्तव्य पूर्ण पार पाडत असतात। संपूर्ण महाराष्ट्रातील जनतेला आता याचा अंदाज आलेलाच असेल, कारण की लाडकी बहीण योजनेचे फॉर्म 100% अंगणवाडी सेविकांनी पूर्णपणे भरून पार पाडले आहे। अंगणवाडी सेविका आणि काही मदतनीस ज्यांना काम येतं, उच्च शिक्षित मदतनीस आहे, त्यांनी पण या कार्याला हातभार लावलेला आहे आणि तेही अंगणवाडीचं पूर्ण काम पार पाडून लाडकी बहीण योजनेचे पण त्यांनी 100% काम चोखपणे पूर्ण पार पाडलेलं आहे। हे तुम्हाला आता सर्वांना याबाबत कल्पना आहेच। हे सर्व असं काम करताना माझ्या ताईंना खूप संघर्ष करावा लागतो, त्यांच्या कुटुंबाकडे दुर्लक्ष होतं, स्वतःच्या जीवाकडे दुर्लक्ष होतं, तरीही गावाची पूर्णपणे जबाबदारी त्या चोखपणे पार पाडत असतात। त्यांचं जे कर्तव्य आहे अंगणवाडीचं पार पाडत असतात, ते घरची त्यांची जबाबदारी आहे ते पण पार पाडत असतात। मग एवढं सारं असताना सर्वजण त्यांचं कौतुक करतात, पण कौतुकाने काही होतं का? काहीही होत नाही, नुसतं कौतुकाने पोट नाही भरत। तर काही अंगणवाडीताई माझ्या अशा आहे की त्यांच्या भरोशावरच संपूर्ण घर आहे। तर सरकार याचा का बरं विचार करत नसेल हा एक मोठा प्रश्न आहे सर्वांसमोर, आणि त्यामुळे सर्व अंगणवाडीताई नाराज आहे। अंगणवाडी सेविका आणि मदतनीस सर्वांचा हा प्रश्न आहे। तर सरकार या बाबतीत एवढं उदासीन का, हा प्रश्न मला वारंवार पडतो। तर मैत्रिणींनो खूप दुःख पण वाटतं की एवढं चांगलं काम करत असताना, 100% काम चोख बजावत असताना माझ्या ताई त्यांना त्यांच्या कामाचं वेतन का मिळत नाही? हे वेतन किंवा जे भरघोस मानधन आहे ते सरकार त्वरित लक्ष घालून योग्य ते मानधन त्यांना द्यायलाच पाहिजे। किंवा सुप्रीम कोर्टाचा जो GR निघालेला आहे 2022 त्यामध्ये मानधन म्हणजे वेतन म्हटलेलं आहे, तर त्याप्रमाणे अंगणवाडी कर्मचाऱ्यांना वेतन लवकरात लवकर वाढवून द्यायला पाहिजे। तेव्हा त्यांचा संसाराचा जो गाडा आहे तो व्यवस्थित चालेल ना। त्यांचं जीणं मुश्किल झालेलं आहे। तरी प्रकारे दुसरी एक गोष्ट अशी की माझी एक अंगणवाडी ताई मुंबईच्या आहेत त्या, तर त्या काही कारणास्तव रजेवर असताना, त्यांचं काही नक्कीच कारण असू शकते म्हणून त्या गैरहजर असेल किंवा काही झालेलं असेल, तर त्या ICDS ऑफिसने त्यांना कामावरून कमी केल्याची नोटीस दिली। ते लेटर त्यांना मिळाल्यानंतर त्यांना एक खूप त्रास झाला, त्या एकदम धक्का बसला त्या गोष्टीचा त्यांना। आणि त्या परत येत असताना त्यांना लोकलमध्येच हृदयविकाराचा धक्का आला आणि सध्या त्यांच्या कुटुंबात आणि आपल्यात नाही आहेत। ही खूप दुःखाची गोष्ट आहे। तर मैत्रिणींनो नक्कीच त्यांचा काही कसूर नक्कीच असू शकते कर्तव्यात, पण प्रशासनाने ज्या अंगणवाडीताई आता आपल्यात नाही आहे त्यांना नोटीस द्यायला पाहिजे होती, कारण विचारायला पाहिजे होतं आणि नेमकं काय कारण आहे हे त्यांना विचारून नंतर मग योग्य ते पाऊल उचलायला पाहिजे होतं।
पण तसं केलेलं नाही असं बातम्यामध्ये सांगतात, तर हे पण एक योग्य गोष्ट नाही आहे. आणि त्यांचा जर काही कसूर असता तर त्या धीराने उभ्या राहिल्या असत्या, पण त्यांना एवढा जबर धक्का बसला याचा अर्थ त्यांचा नक्कीच थोडासा प्रॉब्लेम असावा, आणि कामावरून कमी करण्या इतपत नक्कीच त्यांचं काही कारण नसावं. तर मैत्रिणींनो, यात असं पण असू शकते की त्या आजारी असाव्या. अंगणवाडी कर्मचाऱ्यांना आजारी रजा बिलकुल नाही आहे, तर आजारी रजा राज्य सरकारी कर्मचाऱ्यांप्रमाणे अंगणवाडी कर्मचाऱ्यांना पण द्यावी अशी मला वाटते. कारण की अंगणवाडी ताईंना फक्त किरकोळ रजेवर 16 सुट्या आहेत, आणि समजा त्यांना जर काही गंभीर आजार असला किंवा काही प्रॉब्लेम असला आणि त्यांना जर 1-2 महिने 4 महिने जर आजारी रजा घ्यायची असली तर त्यांना नो वर्क नो पे असं प्रमाणे. अंगणवाडी कर्मचाऱ्यांना आजारपणातील रजाचे अजिबात मानधन मिळत नाही. समजा माझ्या अंगणवाडी ताई 4 महिने रजेवर आहे तर त्यांना त्या काळातील मानधन मिळत नाही, तर ही खूप दुःखाची गोष्ट आहे, खेदाची गोष्ट आहे. कारण की प्रत्येकाला माणूस म्हटल्यानंतर तब्येत खराब होणारच, तर आजारपण काही सांगून येत नाही. म्हणून अंगणवाडी ताईंना आजारपणातील रजा आणि त्या काळातील त्यांचं मानधन पण निघायला पाहिजे. तर ही एक गोष्ट संघटनांनी पण लक्षात घ्यायला पाहिजे होती. परंतु आतापर्यंत अंगणवाडी कर्मचाऱ्यांना आजारपणातील रजाचा काहीही फायदा झालेला नाही, तर हा फायदा त्यांना व्हावा हे पण माझ्या ज्या मुंबईच्या ताई सध्या आपल्यात नाही आहे त्यांचं हे कारण असू शकते. तर त्याचा पण त्यांना धक्का बसला असावा, आणि कामावरून केल्याचा कमी केल्याचा पण त्यांना धक्का बसलेला असावा. म्हणून त्यांचं एकदम धक्का आला त्यांना आणि सध्या त्या आपल्यात नाही आहे. तर माझ्या या ताईंना भावपूर्ण श्रद्धांजली. आजारपणाच्या रजामध्ये सर्व संघटना आणि शासन यांनी लक्ष घालून अंगणवाडी कर्मचाऱ्यांना पण आजारपणातील रजा आणि त्या काळातील मानधन नक्कीच लागू करावं. तर मैत्रिणींनो, तुम्हाला काय वाटते याविषयी नक्की सांगा कमेंटमध्ये, आणि व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असल्यास नक्की लाईक शेअर करा, आणि तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. तर मैत्रिणींनो, माझं म्हणणं तुम्हाला पटलं का हे नक्की सांगा. भेटूया अशाच नवीन माहितीसह नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद ताईंनो.